देश स्वतंत्र झाल्याउपरांत म्हणजे 15 ऑगस्ट 1947 आम्ही व्हडा मोठ्या म्हणून आजही मनयता। आम्ही जरी 14 वर्सां लेट स्वतंत्र झाले। 19 डिसेंबर 1961 देश स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 जाल्लो आणि देश स्वतंत्र झाल्या उपरांत ब्रिटिशांनी उलटा असताना या देशाची फाळणी करून गेले धर्माच्या आधाराचेर, हिंदू आणि मुस्लिम म्हणून। आणि फाळणी जाता असताना लाखांनी हिंदूंची कत्तल झाली। पाकिस्तानातल्यान रेल्वे भरून त्यांचे डेड बॉडी देशात घातल्यो आणि तरी सुद्धा सहन केले। हांगासल्यान कोणी मुस्लिमांक मारून थंय धाडिल्लो ना। हिंदू आणि मुस्लिम ह्या फाळणीच्या आधाराचेर इंडिया आणि पाकिस्तान झाले। तेच दिसा 14 ऑगस्टा दीस पाकिस्तानाक स्वतंत्र दिले आणि 15 ऑगस्ट दीस या भारत देशाक स्वतंत्र मेळ्ळे। हांगासर पोर्तुगीजांक धांवडून घालपा खातीर सुद्धा तांच्यांनी 14 वर्सां उशीर केल्लो। जम्मू आणि काश्मीराक स्वतंत्र झाल्या देश स्वतंत्र झाल्या उपरांत पयले प्रधानमंत्री नेहरूजी झाले। त्यांच्या मंत्रिमंडळातले that time it is no opposition all together एकीकडे येऊन मंत्रिमंडळ स्थापन करपाचे झाले। डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी या पहिल्या निवडून आलेल्या भारताचे पहिले परराष्ट्र मंत्री आशिल्ले, एज्युकेशन मिनिस्टर आशिल्ले। ही व्हेरी स्कॉलर इंटेलेक्चुअल। जम्मू काश्मीरात 2 संविधानां लागतली। भारताचे संविधान आता जे आमी संविधान म्हणतात ते आणि जम्मू काश्मीरातले वेगळे संविधान म्हणजे ताका 370 कलम आमचे बापट उलयता आसतना भितून सांगतलो। 370 कलम म्हणजे थंयसर 2 फ्लॅग आसतले, एक तिरंगा लागतलो आणि जम्मू काश्मीरचो झेंडो आसतलो। 2 संविधानां आसतली म्हणजे एक भारताचे संविधान आणि एक त्यांचे संविधान आणि थंयसर 2 प्रधानमंत्री म्हणजे एक भारताचे प्रधानमंत्री म्हणटलो आणि मुख्यमंत्र्याकूय बी ते प्रधानमंत्री म्हणटले। 370 कलम रद्द केले आणि सांगले की जम्मू आणि काश्मीर हांगासर 2 विधान 2 प्रधान 2 निशान नहीं चलेगा। या देशाचो अविभाज्य घटक असा की आज आम्ही ही जयंती मनयता असताना आम्ही जर त्यांच्या कडल्यान कितें घेतले आसत, आम्ही त्यांच्या कडल्यान घेतले डेडिकेशन, आम्ही त्यांच्या कडल्यान घेतले सॅक्रिफायस, आम्ही त्यांच्या कडल्यान घेतले देशप्रेम, आम्ही त्यांच्या कडल्यान घेतले ह्या देशा खातीर कितें तरी करपाचें। बर्थ एनिवर्सरी मनयतात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ते कित्याक लक्षात दवरा इन मेकिंग रिस्पेक्टफुल इंडिया एक स्वयंपूर्ण इंडिया आणि मोठे विजन असलेले इंडिया करपाचे तांचो एक मोलादीक वाटो आशिल्लो। ही वॉज नॉट जस्ट अ व्हेरी इंटेलिजंट पर्सन बट ही वॉज अ गुड लीडर एज वेल एज ही वॉज गुड एडमिनिस्ट्रेशन। त्यांचे जे एक स्लोगन असले पळय, इसमें 2 विधान 2 निशान 2 प्रधान नहीं चलेंगे, हे फक्त स्लोगन नसलेले। ही हॅज डन अ रेझोल्यूशन